मी तुमच्यासाठी एक छानशी कथा वाचणार आहे आणि मस्त कथा घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. गंगाधर गाडगिळांची एकेकीच्या कथा या कथा संग्रहातली ही कथा आहे. कथेचं शीर्षक आहे कडू आणि गोड. मुळात मी एक दोनच मिनिटात सांगते की मी ही कथा का निवडली. कथा वाचायची म्हटल्यावर अनेक लेखक डोक्यात आले होते माझ्या की कुणाकुणाच्या कथा वाचायच्या, मग विनोदी वाचायची का, फॉर्म काय निवडायचा, असं अनेक मी गोष्टींवर विचार केला. पण ना अचानक मी थोडीशी फ्लॅशबॅक मध्ये गेले, कारण खूप वेळच वेळ आहे घरात, त्यामुळे खूप विचार करत असतो आपण. आणि मला एकदम 95-96 साल आठवलं, साहित्य संमेलन होतं अलिबागला. मला एक्झॅक्टली वर्ष आठवत नाहीये, पण साधारण हाच काळ होता. आणि त्या साहित्य संमेलनात मी गंगाधर गाडगिळांची एक कथा परफॉर्म केली होती आणि खूप मोठी माणसं समोर होती आणि अगदी नवीन नवीन काम करायला सुरुवात केली होती मी. आणि तेव्हा त्या साहित्य संमेलनात मी गंगाधर गाडगिळांची ही कडू आणि गोड कथा सादर केली होती. सो खूप आवडली होती ती कथा मला. अर्थात मी तेव्हा सादर केलेली कथा आणि आज इतक्या वर्षांनी जेव्हा मी ती परत वाचली तेव्हा ती कथा मला खूप वेगळी उमजली, खूप वेगळी कळली. तेव्हा फक्त परफॉर्मन्स या दृष्टीने मी ती सादर केली होती, पण आता त्यातल्या स्त्री व्यक्तिरेखा फार उत्कटपणे किंवा फार ठाशीवपणे समोर आल्या, त्या बघता आल्या, वाचता आल्या, समजून घेता आल्या. आणि आज ती कथा मी तुमच्यासाठी सादर करणार आहे. मला खात्री आहे तुम्हाला ही कथा नक्की आवडेल. सो सुरू करूया. कथेचं शीर्षक आहे कडू आणि गोड. आमच्या खोलीतल्या मोठ्या आरशात पाहून मी माना लचकावत होते आदल्या दिवशी पाहिलेल्या सिनेमातल्या नाच करणाऱ्या बाईप्रमाणे. इतक्यात दरवाजाच्या बाजूने आवाज आला, वा फार छान चाललंय. इतकी दचकले मी. इकडची स्वारी सकाळचं फिरणं आटपून घरी आली होती. घड्याळाच्या काट्यासारखं स्वारीचं काम चालतं, पावलांचा जरा सुद्धा आवाज होत नाही. मी कोपऱ्यातल्या टेबलाजवळ गेले आणि मान खाली घालून सरबतीची वाट बघत उभी राहिले. तू फार शहाणी झालीयस. मी हसू आवरलो. हे रागवायला की मला हसूत येत. या पुरुषांना वाटत की बायका खरोखरीच आपल्या रागाला घाबरतात. तुला नटवेपणा करायला पाहिजे, काम करायला नको, घरात भांडणं करायला पाहिजेत, कागाळा सांगायला हव्या. मी कागदावर कावळा काढत होते. कागद नासू नकोस. मी पेन्सिल खाली ठेवली. मी तुझ्या पाठीशी नाही बोलत. मी परत पदर तोंडाला लावला आणि मग मुकाट्यानं खोलीच्या बाहेर जाऊ लागले. पण माझं दाबलेलं हसू स्वारींच्या नजरेतून काही सुटलं नाही. मग ते ओरडले, आणि उगीचच हसायची वाईट सवय आहे तुला. वर मला एका चापटीचा प्रसादही मिळाला. यांची चापटी म्हणजे राग गेल्याची निशाणी असते. मी खाली आले तो साचे टोले माझ्या कानावर आले. साहेबांची आंघोळीची वेळ झाली होती म्हणून मी पाणी काढायला धावले. हो नाही तर परत. पण बंबाजवळ येऊन पाहते तो बंबा आपला थंडगार. असं असतं थोरल्या जाऊबाईंच, कधी काम नीटपणे व्हायचं नाही. मी रागारागानच म्हटलं, हे काय बंबा कोळसे नाही वाटत टाकलंय आज. असं काही मोठ्याने बोललं ना म्हणजे सासूबाईंना ऐकू जातं. आमच्या सासूबाईंचे कान फार तिखट आहेत, जीभ तर त्याहूनही. देवघरातून सासूबाईंचा आवाज आलाच, म्हणजे गेली तरी कुठेही घरातली कामं टाकून मुलखाची काम चुकारे मेली. सासूबाईंचा पट्टाच सुरू झाला आणि मला मात्र उगाच ओशाळल्यासारखं वाटलं. मीच थोरल्या जाऊबाईंना जाऊन सांगायला हवं होतं. जाऊबाई काय करतात हे मी पाहायला गेले तर त्या माझघराच्या कोपऱ्यात जमिनीवर पडल्या होत्या. त्यांना अनिवार्य दम लागला होता. मला पाहताच त्या कशाबशा उठून बसल्या आणि म्हणाल्या की मला ना मला फार धाप लागली आहे, जरा कमी झाली म्हणजे पेटवते हो बंब. मला एकदमच वाईट वाटलं. मी म्हटलं, छे छे इतका दम लागला असताना काम कसं होईल तुमच्या हातून. मी अंतरूण घालून देते आणि स्वस्थ पडा तुम्ही, बंब पेटवेन मी. देवघरात आमचं बोलणं ऐकू गेलंच. सासूबाई म्हणाल्या, कोण बोलताय तर तिकडे माझ घरात, अन्नपूर्णाच का ती. थोरल्या जाऊबाई परत उठण्याकरता धडपडू लागल्या, पण मी त्यांना खुण्यानंच झोपून राहा असं सांगितलं आणि म्हटलं, त्यांना दम लागलाय,
मी पेटवते बंब, त्या सरशी देवघर दणाणलं. खुशाल झोपू नये का ती? हद्द झाली ग बाई हिच्या पुढे. 12 महिने 18 काळ हिचं आपलं आजारपण. दिवसातून काही 4 कडे इकडच्या तिकडे व्हायच्या नाही. लग्न झाल्याबरोबर नवऱ्याचा दावा साधला आणि आता मला छळून घेतेय. थोरल्या जाऊबाईंना एकदम रडू कोसळलं. त्या पुटपुटायला लागल्या. खरंच आहे, मीच पांढऱ्या पायाची आणि नशिबाची. स्वतःच्या नवऱ्याला मारलं आणि आता आता आईतोबासारखी बसून खातीये. आणि फडाफडा त्यांनी आपल्या तोंडात मारून घेतल्या. मी चटकन पुढे झाले आणि त्यांचा हात धरला. पुढे काय करावं ते कळेना. मला कोरडा हुंदका आला आणि मी त्यांच्या अंगावरून हात फिरवला. तिथे आणखी बसले असते तर रडू चालू असतं. म्हणून मी म्हटलं, थांबा हा, मी तुम्हाला चहा करून देते, म्हणजे बरं वाटेल अंबळ. त्या म्हणाल्या, नको नको, कशाला बरं वाटायला हवं, मेले म्हणजे बरंच होईल. यावर कोण काय बोलणार. मी आपला मुकाट्याने स्टोव्ह बाहेर आणून पेटवला. सासूबाई म्हणाल्या, कोण खुडबुडताय ते? नारायण कालाय? मग देवघरात येऊन जा हो. नारायण, नारायण म्हणजे आमचे मधले भाऊजी, अगदी साधे बोळे. बावळटच म्हणा नका, पण सासूबाईंचं त्यांच्यावर फार प्रेम. सारखं देवघरात बोलून काही ना काही खायला देत असतात. इकडच्या स्वारीवर मात्र सगळ्यांचा राग आहे का, तर ते सर्वात जास्त पैसे मिळवतात ना. म्हणून सासूबाईंना ऐकायला जाऊ नये म्हणून स्टोला फार पंप केला नव्हता. इतक्यात मधल्या जाऊबाई लपक झपक करीत तिथे आल्या. त्यांना वाटतं की आपण फार सुंदर आहोत, आपण नटावं थटावं आणि काम न करता नुसता टेंभा मिरवावा. मला लोक देखणे म्हणतात आणि इकडच्या स्वारीला पगार जास्त आहे म्हणून त्या माझ्यावर जळाफळतात आणि सारख्या माझ्या चुगल्या करत असतात. कमरेवर हात ठेवून त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि मग मुद्दामूनच त्या जरा मोठ्यानं म्हणाल्या, माडीवर का हवाय आता चहा? देवघरातून आवाज आला, कोण करताय ते चहा? मी मधल्या जाऊबाईंकडे असं रागाने पाहिलंय. तशी ठसक्यात म्हणतात, कशा माझ्याकडे पाहून कशाला डोळे मोठे करता? वरात 3-3 चहा होतो आणि मग साखर संपली म्हणजे सासूबाई रागावतात. थोरल्या जाऊबाई काकुळतीनं म्हणाल्या, खरंच नका करू तुम्ही माझ्या करता काही. तुम्हाला मात्र बोलणी खावी लागतील. माझं काय आहे मेलीच? मेले तर हवंच आहे सगळ्यांना. तितक्यात सासूबाई देवघरातून आल्या आणि मला म्हणाल्या, सुशीले, तू देखील फार फाजील होत चालली असो दिवसेंदिवस नसत्या उठाठेवी करायला. कोणी सांगितलं तुला? आणि मग ना त्या मला खूप फडा फडा बोलू लागल्या. पण मी एकही अक्षर बोलले नाही. बसले होते मांजरीच्या पिलाकडे पाहत. थोरल्या जाऊबाईंना मात्र मेल्याहून मेल्यासारखं होत होत. इतक्यात जिना वाजला. इकडची स्वारी अंघोळीला येत होती. त्या सरशी जिकडे तिकडे सामसूम. अंघोळीला गरम पाणी नव्हतं तेव्हा साहेबांनी ओरडा करू नये म्हणून मी त्यांना डोळ्यानेच खुणावण्याचा खूप प्रयत्न केला होता. पण स्वारी कारण सासूबाईंना सासूरवाशिणींनी पुरुषांशी बोललेलं आवडत नाही. पण स्वारी ती होती आपल्या स्तंद्रीत. असेल एखादं भलं मोठं पुस्तक डोक्यात भरून राहिलेलं. मग मोरीतूनच स्वारी तावा तावानं परत आली आणि ओरडू लागली, हे काय आहे? हा, आज अंघोळीला गरम पाणी नाही वाटतं. अरे काय करता काय तुम्ही बायका घरात बसून? मी बोटानंच त्यांना गप्प राहा असं सांगितलं तर ते मोठ्याने म्हणाले, आ असले असतात हे पुरुष. म्हणजे शेवटी मला बोलावंच लागलं. मी म्हटलं, आज थंड पाण्यानेच अंघोळ करा तुम्ही. तर कमरेवर आठवून म्हणाले, का? मी रागावून म्हटलं, मी सांगते म्हणून. मग बसली स्वारी गप्प. इतक्या आतमधली आजाऊबाई स्वयंपाक घरातून आल्या आणि मध्येच त्यांनी तोंड खुपसलं, म्हणजे भाऊजीनं थंड पाण्याने का अंघोळ करायला सांगणार तुम्ही? आणि उद्या थंडी बिंडी झाली म्हणजे इतकं का जड झालंय गरम पाणी द्यायला? थांबा मी देते त्यांना पाणी गरम करून. आणि उगीच त्यांच्या अंगावरून त्या गेल्या. त्या सरशी माझं डोकंच उसळलं. मधल्या जाऊबाईंना असला चोंबडेपणा करायची बा फार सवय. उगीच पुरुषांच्या पुढे पुढे काय करतील, डावा पाय नाचवीत गुलुगुलू बोलतील आणि तेवढ्यात दुसऱ्याची नालस्ती करतील. आम्ही नाही बाई अशा दुसऱ्यांच्या पुरुषांपुढे नाचत. मी चहाचं आदळ उतरून ठेकलं आणि थोरल्या जाऊबाईंना म्हटलं, तुम्ही घ्या हा आता जरा चहा गाळून. आणि चट्ट दिशी पाण्याचं मोठं पातेलं स्टोव्हवर ठेवलं आणि त्याला फरा फरा पंप केला आणि पाण्याला आधण आलं तशी भस्स दिसे जाऊन त्यांच्या बादलीत ओतलं.
थोडस त्यांच्या अंगावर उडालं देखील. ते म्हणाले, अगं ग काय डोकं बिकं फिरलंय की काय तुझं? मी म्हटलं हो, थंड पाणी किती लागेल ते बघा. ते म्हणाले, हा पुरे पुरे पुरे. अगं पण असं झालं काय तुला उसळायला? तुला पाणी नव्हतं गरम करायचं तर वहिनी करत होती ना. मी चिडून म्हटलं, मग नकोय का माझं पाणी? तर टाकते ओतून. तर म्हणाले, म्हणजे? म्हटलं, ते तुम्हाला नाही समजायचं, असल्या गोष्टी तुमच्या पुस्तकात नसतात लिहिलेल्या. आणि आले घरात. भोळे सांब असतात पुरुष म्हणजे. माझघरात थोरल्या जाऊबाई चहाचे हळूहळू गुटके घेत होत्या. इतक्यात त्यांचा मुलगा कृष्णा तो तिथे आला. आईला चहा पिताना पाहून ओरडला, हे काय आई, तू एकटी चहा पितेस काय? आणि आम्ही मागितला म्हणजे मात्र आमच्या अंगावर ओरडतेस. मला दे, मला हवाय चहा. थोरल्या जाऊबाई हलक्या आवाजात म्हणाल्या, अरे कृष्णा, माझी तब्येत बरी नाहीये ना, म्हणून तुझ्या काकूनं मला दिला हो चहा करून. तू आता बाहेर जाऊन अभ्यास कर, जा. तसा कृष्णा हातपाय आपटीत म्हणाला, तू म्हणजे ना, मला काही द्यायची नाहीस. बाबा कसे मांडीवर घ्यायचे, खायला द्यायचे, फिरायला न्यायचे, तू मात्र अभ्यास करायला सांगतेस आणि काम करून घेतेस. थांब, आता मी आज जातो आणि डब्यातला लाडू खातो. थोरल्या जाऊबांच्या डोळ्यातून परत पाणी घळाघळा वाहू लागलं आणि तोंडाशी नेलेली चहाशी बशी त्यांनी खाली ठेवली. आणि मग मी कितीही आग्रह केला तरी त्यांना तो चहा पिववेना. कृष्णा स्वयंपाक घरात जाऊन डब्याशी खुडबुड करू लागला. तशी सासूबाई किंचाळू लागल्या. ते ऐकून थोरल्या जाऊबाईंना धाप लागली होती तरीही त्या घरात धावल्या आणि हाताला रवी लागली ती घेऊन त्यांनी कृष्णाला मरे मरे तो मारलं. मी चटकन पुढे होऊन त्याला सोडवलं आणि बाहेर घेऊन गेले. तर तो हुंदके देत म्हणाला की आई वाईट आहे. म्हटलं, नाही रे बाबा, आम्हीच सगळे वाईट आहोत. आणि ना त्याला दोन वड्या दिल्या. त्या सरशी तो हसू लागला पण डोळ्यातून पाणी मात्र गळतच होत. त्याला तसा हसताना पाहून माझ्या पोटात मात्र कालवा कालव झाली. मी लगेच मान फिरवली आणि स्वयंपाकघरात कामाला लागले. इतक्या देवघर बोललं, अगं रघु उठला का? रघु म्हणजे आमचे धाकटे भाऊजी. सरपणाच्या लाकडासारखी प्रकृती आहे. जाड भिंगाचा चष्मा लावतात, परीक्षेत नापास होतात आणि अधिकच लांब असलेलं तोंड आणखीच लांब करून बसतात. असं नुसतं बसून त्यानं कसं करमत कोण जाणे. पुन्हा सासूबाईंचा तोच प्रश्न, अगं रघु उठला का? म्हटलं, नाही अजून, 8 वाजायचे आहेत, त्यांची उठायची वेळ झाली नाही अजून. तसं सासूबाई म्हणाले, अगं परीक्षा आली ना आता त्याची जवळ, अभ्यास करायला उठणार होता तो. आणि ग काल ना ताप आलाय म्हणून म्हणत होता. भाऊजींच्या तापाचं रोजच कौतुक चाललेलं असतं. डॉक्टरना दाखवलं म्हणजे म्हणतात याला काहीही होत नाहीये, तुम्ही लग्न करून टाकायचं. पण सासूबाई म्हणतात की शिक्षण झाल्याशिवाय लग्न नाही करायचं. सासूबाईंना वाटतं की भाऊजींनी खूप शिकावं आणि इकडच्या स्वारीहून जास्त पगार मिळवावा. ह्यांच्याविषयी इतका दुष्टपणा का वाटतो लोकांना कोण जाणे. मी पुटपुटले पुरे झालं कौतुक. तसं देवघरातून आवाजाला काय म्हणालीस? म्हणलं, काही नाही. आणि भाऊजींना उठवायला गेले. ते अंतरुणात जागेच होते आणि स्वतःशीच काहीतरी बडबडत होते. मी दारात उभं राहून म्हटलं, भाऊजी, सासूबाईंनी उठवायला पाठवलंय. भाऊजींचा चेहरा अधिकच लांब झाला आणि ते म्हणाले, वहिनी इकडे ये ग जरा, मला ताप आलाय का बघ. मी म्हटलं, मला नाही समजायचं ते, मी कृष्णाबरोबर थर्मामीटर पाठवून देते. तर भाऊजी म्हणाले, अगं पण म्हटलं लवकर खाली या नाहीतर चहा थंड होईल. ते म्हणाले, तू वरच घेऊन येतेस का चहा? मी म्हटलं, नाही हा, मला काम आहे. भाऊजी अंतरुणातून उठत म्हणाले, वहिनी माझी दाढी वाढली आहे का ग? मी म्हटलं, मला नाही माहीत. सरळ उठून खाली निघाले. वाटेत यांची स्वारी म्हणाली, उठला नाही का तो मूर्ख अजून? म्हटलं, नाही, उठतायत आत्ताच. हे रागारागार भाऊजींच्या खोलीत गेले. त्यांच्या टेबलवरच्या सगळ्या इंग्रजी कादंबऱ्या बाहेर फेकून दिल्या आणि अभ्यासाचं पुस्तक हातात घेऊन त्यांना खुर्चीवर बसवलं. हसून हसून माझी मुरकुंडीच वळली. इतक्यात मामांजीच्या खोलीच्या बंद दाराकडे माझं लक्ष गेलं आणि मी एकदमच हसायची थांबले. आमचे मामांजी मोठे कडक आणि हुशार आहेत. नेहमी दार बंद करून आपल्या खोलीत बसलेले असतात, कसले तरी हिशोब लिहित असतात. पण घरात काय चाललंय ह्याची बारीक सारीक बातमी त्यांना असते. त्यांनी एखाद्या माणसावर डूक धरला की अगदी त्याला पार सळो का पळो करून सोडतात. दररोज संध्याकाळी ते बाहेर जातात आणि उशिरा विडा चघळत घरी परत येतात. मी तशीच जिन्यावर खोळंबून उभी राहिले
स्वारी भाऊजींच्या खोलीतून बाहेर पडली की मग जिन्यात भेट झाली असती. इतक्यात मामांजींच्या खोलीचं दार उघडलं आणि मधल्या जाऊबाई चहाचा रिकामा कप घेऊन बाहेर पडल्या. मला पाहून त्या एवढ्यानं दचकल्या की त्यांच्या हातातला कप खाली पडून खळखळ फुटला. मी आपली मुकाट्यानं जिना उतरून खाली निघून गेले आणि मग थोडा वेळ मला काही कामच सुचेना. मधल्या जाऊबाई मात्र आपल्या नवऱ्यावर सगळा अवतार काढित होत्या. नुसते बसला तर नारळ फोडा ना जरा, नुसते बसला तर जाता जाता तेवढे पाट आडवे करा ना. आणि मधले भाऊजी खुशाल सगळी घरातली कामं करत होते त्यामुळे मला अगदीच चोरट्यासारखं वाटत होत. सगळी मंडळी जेवायला बसली तशी मी चटकन तूप वाढायला घेतलं. सासूबाई नेहमी तूप आणि दही वाढतात आणि तेवढ्यात धाकट्या भाऊजींच्या पानात 2 चमचे जास्त पडतात आणि कृष्णाच्या आणि इकडच्या स्वारीच्या पानात मात्र तूप पडतं ना पडतं इतकंच. म्हणून मी मुद्दामूनच तूप वाढायला घेतलं. मामांजीना चांगलं चमचाभर तूप पाडून मी पुढे सरकणार होते इतक्यात ते मला म्हणाले, वाढायची का थांबलीस? मी पुरे म्हटलं का? मी परत तूप पाडलं आणि मला उगीच भीती वाटू लागली. तेवढ्यात इकडच्या स्वारीनं माझ्याकडे रागवून पाहिलं. असं जर सारखं सारखं झालं तर यानं खरोखरच असं वाटायला लागेल की मी लुच्ची भांडकुदळ आणि चहाडखोर आहे. जेवण झाल्यावर मी घाईघाईनं उष्ट शेण करून वर गेले पण तेवढ्यात हे कपडे करून ना निघून सुद्धा गेले होते कुठेतरी बाहेर. असा राग आला. पलीकडच्या खोलीतून मधल्या जाऊबाईंच्या खेकसण्याचा आवाज आला तशी मी अगदी कान देऊन ऐकू लागले. जाऊबाई म्हणत होत्या, किती दाढी वाढली आहे ती, आरशात पहा तरी जरा. भाऊजी म्हणाले, असू दे ग, त्यात काय मोठस, चल मला उशीर होतोय आता. हो तुम्ही असा बावळटपणा करता आणि मला मात्र जिथे तिथे मान खाली घालावी लागते. भाऊजी म्हणाले, मग काय म्हणणं आहे तुझं, दाढी करू का? तर म्हणाले, नको नको, इतके कशाला उपकार करता माझ्यावर. भाऊजी म्हणाले, तुझ्या ना काही मनासच येत नाही, मग जाऊ का मी आता? जाऊबाई म्हणाल्या, मला 10 रुपये द्या. 10 रुपये महिना अखेर एवढे कुठून आणू मी? महुंदके समजावणं, रडणं, काकुळतीने समजावणं आणि खे कसणं. शेवटी भाऊजी पडलेल्या चेहऱ्यानं आणि खालच्या मानेनं जिना उतरले. भाऊजी म्हणजे ना विचित्रच आहेत जरा. जाऊबाई जितक्या त्यांना हिडीस फिडीस करतात तितके ते अधिकच त्यांच्या ताटाखालचं मांजर होतात. दुपारी भांडे वेसळून घेतली आणि वर जाणार होते इतक्यात सासूबाईंच्या भावाच्या 2 मुली आमच्याकडे आल्या. त्यातली ती दात पुढे असलेली त्याने म्हणाली, आत्या आत्या साठा आणली आहेत आत्या, तुला कोकणातून साठ आणि ह्या काजू बिया. आणि 4 साठांचे तुकडे आणि ओंजळभर काजू बिया तिनं सासूबाईंपुढे ठेवल्या. बोलो सासूबाई खोलल्या आणि म्हणाल्या, छान केलंस हो, छान केलंस. अगं आजकाल एवढं अगत्य तरी कुणाला वाटतंय? अगं म्हणजे काय आत्या, तुझ्याविषयीने अगत्य वाटायचं तर कुणाविषयी वाटायचं? अगं असं आपलं तुम्हाला वाटतं पण या घरात अगदी नकोशी झाली आहे हो. अगं म्हणजे काय आत्या, इतवार मजल गेली का तुझ्या सुनांची? त्यांना नको असलीस तरी आम्हाला हवी असो तू आत्या. चल हो आत्या आमच्या बरोबर कोकणात. मग थोड्या वेळानं दोन्ही मुलींनी घर ढांडुळायला सुरुवात केली. आई ग, 2 चांगले सुबक घाटाचे डबे गेले, पेटीतल्या हस्तिदंती फणे गेल्या, आणखी कित्येक बारीक सारीक वस्तू गेल्या. मधल्या जाऊबाईने घाईघाईने आपल्या सगळ्या वस्तू टंकेत बंद करून कुलूप लावलं. मला नाही सुचलं त्यामुळे माझी 2 नवी पातळं गेली. शेवटी माझा एक रेशमी झंपर अंगाला लावून पाहत एक म्हणाली, आत्या आत्या अगदी ठेकळ ना ग मला हे पोलक. सासूबाई म्हणाले, हो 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 घे हो, तुला ती काय शिवीन नवीन, नाहीतरी ट्रंका भरून कपडे आहेत हो मेले करायचेत काय ते. असा राग आला होता मला. यांनी मुद्दाम हौशीनं मला ते कापड आणून दिलं होतं. पण पुढे मजल जाऊन जेव्हा एका मुलीनं यांच्या पेनाला हात लावला तेव्हा मात्र खस्स दिशी मी ते ओढून घेतलं. त्या मुलीनं सासूबाईंकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला पण सासूबाईंना काही ऐकू गेलं नाही, इतका ह्यांचा वचक आहे घरात. त्या 2 मुलींकरता शिरा आणि चहा करताना माझा जीव अगदी थकून गेला होता. बरं इतकं खाल्लं मेल्यांनी 2 घास शिरा देखील शिल्लक राहिला नाही. पोरल्या जाऊबाईंचा कृष्णा तो बापडा एवढंसं तोंड करून अवतीभोवती घोटाळत राहिला. जायच्या पूर्वी
पुन्हा त्या मुलीने सगळ्या फळ्या ढुंढुळल्या. सासूबाईंची पैशाची कोण फळी देखील. पण तेव्हा मला काही संशय आला नाही. शेवटी 5 वाजता मला वर जायची संधी मिळाली. धाकटे भाऊजी कॉलेजातून आले होते. ते म्हणाले, वहिनी चल ना आपण कॅरम खेळूया. म्हटलं, नको हा, माझं डोकं दुखतंय. खोलीत जाऊन कडी लावून घेतली. अगो बाई, आमच्या साहेबांनी एक पुस्तक वाचायला सांगितलं होतं. पण पुस्तक वाचायला लागले ना की मला बाई झोपच येते मुळी. पण जरा डोळा लागतो ना लागतो तोच घरात सासूबाईंचा आरडाओरड सुरू झाली. काय झालं होतं कोणाच जाऊ. असा सपाटून राग आला होता मला. वाटलं जाऊन सासूबाईंना सांगावं जरा हळू. हसू येईल तुम्हाला पण राग आला ना म्हणजे मला काहीसर खावं असं वाटतं. वाटलं की चांगला बराचसा दुधा हलवा आणून खावा. मी माझी पेटी उघडली तर मेले सुट्टे पैसेच सापडेना. शेवटी 5 रुपयांची एक नोट हाताला लागली. मी चोर पावलानी जानकी मोलकर्णीला दुधा हलवा आणायला सांगायला गेले. पण मागल्या दारी पोचते तोच सासूबाई कुठूनच्या आल्या आणि म्हणाल्या, काय ग कुठे चाललीस. मी दचकून म्हटलं, नाही नाही कुठे नाही. आणि तेवढ्यात माझ्या हातातली 5 रुपयाची नोट खाली पडली. सासूबाईंनी ती पाहिली आणि कपाळावर हात मारून म्हणाल्या, शर्थ झाली हो बाई तुझ्या पुढे. घाबरून म्हटलं, का काय झालं. शाब्बास, आणखी काय झालं म्हणून विचार. माझ्या कोनफळीवरचे 5 रुपये घेतलेस ना तू. म्हटलं, नाही हे माझे 5 रुपये. तर म्हणे माझे. हातात 5 रुपये घेऊन मागील दारी कुणी असं चोर पावलानी हिंट का. मला काय बोलावं तेच सुचेना. मी अगदीच भांबावून गेले. घरातली सारी माणसं माझ्या भोवती जमली आणि मला वाटेल ते बोलू लागली. शेवटी मामांजींनी हाक मारली. मग तर मला रडूच कोसळलं. आजपर्यंत असला आळ कुणीही माझ्यावर घेतला नव्हता. यांना जर हे सगळं खरं वाटलं तर. मामांजी शांत आवाजात मला म्हणाले, सुनबाई तू का घेतलंस ते 5 रुपये. त्यांच्या शांतपणाने तर मी अधिकच घाबरले. इतक्या तिकडची स्वारी कामावरून घरी आली. मामांजींच्या खोलीत येऊन ते म्हणाले, काय झालं काय गडबड आहे. तशी धाकट्या भाऊजींनी तिखट मीठ लावून सगळी हकीकत सांगितली. मी एकदमच मध्ये म्हटलं, तुमची शपथ मी पैसे नाही चोरलेले. त्यांनी एकवार माझ्याकडे पाहिलं आणि मग ते जोराने म्हणाले, काय मूर्खपणा आहे हा सगळा. हा ती चोरी बिरी मुळीच करायची नाही. तिला मी पैसे देत नाही की काय. त्या सरशी सगळी गप्प झाली. मामांजी देखील काही बोलले नाही. मी चटकन तिथून पळाले. सासूबाई तर अशाच सरफडल्या त्यामुळे. तितक्यात थोरल्या जाऊबाईंचा कृष्णा तिथं बावळटासारखा आला. तशी सासूबाईंनी त्याचं बोकोट धरून त्या ओरडल्या, तू चोरले असशील मेल्या पैसे. आणि खुशाल त्या त्याला बदडू लागल्या. गया बया करायला लागला. शपथ सांगतो मी नाही चोरले पैसे, मुळीच नाही चोरले. पण त्या बापड्याचं कोण ऐकणार. इतक्यात ना मला कोनफळी ढांडूळणाऱ्या त्या मुलींची आठवण झाली आणि चटकन माझा संशय सांगून कृष्णाला सोड बाबा असं वाटलं. पण ना मला भीती वाटली आणि मग नकोच ते दृश्य पाहायला म्हणून मी माडीवर जाऊ लागले. शेजारच्या खोलीत थोरल्या जाऊबाई भिंतीला चिकटून उभ्या होत्या आणि कृष्णाला चाललेली मारपीट निमूटपणे ऐकत होत्या. कृष्णा मोठ्यानं ओरडला तशी त्यांनी तोंडात लुगड्याचा बोळा कोंबला, कानावर हात ठेवले आणि त्यांचं शरीर हुंदक्यानी गदगदत होत, डोळ्यातून टिप ओघळत होती. त्यांची ती अवस्था पाहून मी अगदी घाबरून गेले. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना घरात न्यावं असं वाटलं पण त्यांच्या जवळ जायचा धीरच होईना. शेवटी ह्यांच्या कानावर हकीकत घालावी म्हणून मी वर खोलीत गेले आणि पाहते तो काय आरशात पाहून हातवारे करत आणि तोंड वेडी वाकडी करत मोठ मोठ्यानं हे कसली तरी इंग्रजी वाक्य बडबडत होते. तशी मला असं हसू लोटलं. मी पलंगावर बसून पोट धर धरून हसू लागले. हे पहिल्यांदा दचकले आणि माझ्यावर मोठ्याने ओरडू लागले. पण त्यांना रागावताच येईना आणि मला हसू चावरेना. सरते शेवटी तेच स्वतः हसू लागले. आणि मग जाऊबाईंची हकीकत सांगायचं राहून गेलं. हा
गंगाधर गाडगिळांची ही कथा. घरातल्या कमवत्या करत्या पुरुषाची एक बायको, एक नुसता बसून राहणारा, एक बिचा एका एकीचा नवराच नाही, आणि नंतर सासूबाई, अशा एक तीन चार बायका, त्यांचं भावविश्व. साधारण मला वाटतं ही 1948 सालातली कथा आहे आणि मला फार आवडते ही कथा. मुळात ती जी सुशीला आहे ती सिनेमाला जाते, ती वेगळे वेगळे पोलके वापरते, तिची स्वतःची अशी एक ट्रंक आहे, तिच्या नवऱ्यावर तिचं प्रेम आहे, नवऱ्याचं प्रेम आहे. 1948 इतकं छान एकमेकांना ते समजून घेत आहे. आता वाचताना अर्थातच मला ही कथा जरा नव्यानं उमगली, आवडली. तुम्हाला कशी वाटली मला सांगा, आणि तुमच्या कमेंट्स अर्थातच माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. मी आता थोडीशी तुमच्या कमेंटकडेही जाते. खूप साऱ्या कमेंट्स आहेत. ग्रेट, वन ऑफ द बेस्ट परफॉर्मन्स इन बारोमास, थँक्यू. सोनाली, खूप सुंदर कथा, थँक्यू. मुग्धाचा मेसेज आहे, वाव सुपर्ब स्टोरी आणि सुंदर सादरीकरण. खूप साऱ्या कमेंट्स आहेत. संजीव म्हणतात छान कथा, मजा आली अभिवाचन ऐकताना, वा वा खूप मस्त वाटते. खरं तर ना लॉकडाऊनमध्ये सगळ्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही काहीच करत नाही आहोत, आपण आम्ही घरातच बसलो आहोत, पण माझ्यासाठी ह्या लॉकडाऊनचं काय वेगळेपण आहे सगळ्या अर्थात मी घरात बसलेच आहे. केर लादी स्वयंपाक हे सगळं मी करते, पण ना ह्या टेक्निकल गोष्टींची ना अचानक जवळकी झाली आहे माझी. मी ना हे इंटरनेट लाईव्ह आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून थोडी वचकून, खरं सांगायचं तर खरंच मला हे काही जमत नव्हतं, मी लांब होते, पण आज टीम बारोमासनी खूप मदत केली आहे. मी खरं तर ह्या कुणालाच पाहिलं नाही, पण ओमकार, प्राची, श्रुती, संतोष अनेक जणांचे फोन आले, थँक्यू व्हेरी मच, कारण मला कथेचं नाही इतकं हे लाईव्ह व्ह्यू प्रकरणाचं टेन्शन होतं, पण जमतंय की हो सगळं. छान झालं अभिवाचन. सुप्रिया साठी म्हणतात मस्त, मजा आली. गायत्री म्हणते अमेझिंग एक्सप्रेशन्स ॲज युजल, थँक्यू. आणि खूप खरंच खूप मजा आली. थँक्यू सगळ्यांना, मनापासून सगळ्यांचे धन्यवाद, कारण तुमच्यामुळे इतका छान एक्सपिरियन्स मिळाला. थोडंसं खरंच हे लाईव्ह व्ह्यू प्रकरणाची किंवा ह्या पेजवरून त्या पेजवर असं काहीतरी सगळं करण्याची जी थोडीशी भीती वाटत होती ती थोडीशी कमी झाली. आणखीन आणखीन जमत जाईल पुढे असं मला वाटतं. वा खूपच सुंदर वैशाली म्हणते. संतोष म्हणतात की गंगाधर गाडगिळांची कथा नंतर लिंकवर पोहोचव, बरं नक्की. आता म्हणजे आणखीन एक गोष्ट मला करावी लागणार आहे, लिंकवर पोहोचव वगैरे गोष्टी मला बघाव्या लागणार आहेत. खूप छान झालं अभिवाचन, थँक्यू. ओगो बाई, मला चक्क मंगेश कदमांनी मेसेज केला आहे की वॉचिंग, आता ह्याचा अर्थ मी कसा काढायचा. इथल्या इथे घरातल्या घरात जेव्हा नवरा असं म्हणतो की वॉचिंग, लक्ष आहे, ठीक आहे. आता मला खरं काय ते कळेल मी कसं वाचलं ते दिग्दर्शकीय दृष्टिकोनातून पण आणि नवरा म्हणून पण. ओके मंगेश, थँक्यू. दीपा म्हणते किती प्रांजळपणे बोलता तुम्ही, ओ बर, थँक्यू. मुग्धा म्हणते लीनाताई खूप खूप तुम्ही खूप इंटॅक्ट आहात आणि खूप सिम्प्लिसिटी वगैरे वगैरे, बापरे थँक्यू. ऍक्च्युली सिम्प्लिसिटी वगैरे मी खरं सांगू का, मला काही फॅशन बिशन कळत नाही म्हणून ती सिम्प्लिसिटी असते, पण थँक्यू. ओ उदय दादा, साबिदाचा मेसेज आहे, लीना सुपर, थँक्यू साबिदा, थँक्यू. श्रीपाद आहेत, म्हणतात की बाबा खूपच छान, वेगवेगळ्या पात्रांच्या आवाजातील चढ उतार फारच प्रभावी होते, थँक्यू. ऍक्च्युली ती पात्रच इतकी सुंदर लिहिली गेली आहेत, तुम्ही कथा ऐकली तुम्हाला कळलंच असेल. पुन्हा एकदा जर तुम्हाला हा कथा संग्रह मिळाला तर मी सगळ्यांनाच सांगेन की प्लीज ही कथा तुम्ही स्वतः एकदा वाचा, कारण कथा काय कविता काय मला असं वाटतं की ना ती प्रत्येकाला वेगळी समजते. म्हणजे प्रभा गाणोरकर माझ्या अत्यंत आवडत्या कवयित्री आहेत आणि त्यांच्या कविता मी आज वाचते आणि मी उद्या वाचते तर मला ती कविता वेगळी कळते आणि ती वेगळ्या पद्धतीने भावते किंवा जवळची वाटते किंवा कनेक्ट होते. मला वाटतं कलेचं कुठलंही माध्यम असू ते जेव्हा कनेक्ट होतं ना तेव्हाच ते भावतं. संजीव म्हणतात अप्रतिम, मजा आली, थँक्यू संजीव. प्राची म्हणतात मस्त. इतक्या सगळ्या कमेंट्स खरंच खूप छान वाटतंय. आणखीन एक प्राची सुळे म्हणून आहे, ते म्हणतात की सुंदर कथा,
थँक यू. अर्थातच गंगाधर गाडगिळांचं लिखाण अप्रतिमच असतं. एकेकीच्या कथासंग्रहात जवळजवळ 8 का 10 कथा आहेत आणि प्रत्येकीमध्ये एक वेगळी स्त्री आहे, तिचं वेगळं भावविश्व आहे. तुम्ही हा जरूर वाचा कथासंग्रह. सुजाता म्हणतात केवळ अप्रतिम. थँक्यू थँक्यू सगळ्यांना, खरंच खूप खूप धन्यवाद. मला तर तुम्ही ना ताई खूपच प्रभावी वाचन, खूप सहजता आहे तुमच्या. अर्चनामुळे म्हणते, अर्चनामुळे बहुतेक मी आहे ना, अर्चना मी बहुतेक तुला ओळखते असं मला वाटतंय. पण थँक्यू अर्चना. आणि तसंही अशी जरी डायरेक्ट कुणाशी ओळख नसली तरी रंगमंचाच्या माध्यमातून किंवा नाटकाच्या माध्यमातून आपण कनेक्टेड असतोच, आपण आहोतच. मिलिंद म्हणतात उत्तम सादरीकरण, सगळी पात्र डोळ्यासमोर उभी राहिली. थँक्यू. तुमचे आणखीन काही प्रश्न असतील या कथेच्या अनुषंगाने तर आपण नक्कीच बोलू. आणि आता मनात बसलं तरीही बाय म्हणायची वेळ आली आहे फक्त माझी. बारोमास बरोबर तुम्ही कनेक्टेड राहणारच आहात. जाण्याआधी अगदीच 2-3 गोष्टी सांगते. त्यातली एक, गेले जवळजवळ 1.5-2 महिने तुम्ही ऐकता आहात, तुमची आता ती अंगवळणी पडलीच आहे, पण तरीही घरात राहा, सुरक्षित राहा. तुम्ही स्वतः तुमची काळजी घ्या, तुमच्या आजूबाजूच्या माणसांची काळजी घ्या. आणि करण्यासारखं खूप आहे, करण्यासारखं खूप आहे खरं तर. खरंच आपण खूप वाचू शकतो, लिहू शकतो. तुम्हाला जाणवत असेल तर आजूबाजूच्या गाड्यांचा आवाजच नाही आहे आता, त्यामुळे छान पशुपक्ष्यांचे आवाज ऐकू येत आहेत, त्या आवाजांचा वेध घेऊ शकतो. खूप आत कुठेतरी खोलवर स्वतः डोकावू शकतो. मला असं वाटतं ही एवढी सगळी पात्र वाचत असताना, बघत असताना, मी स्वतः रंगवत असताना न जाणे आतून काहीतरी एक वेगळं, माझ्यातली एक वेगळी लीना बाहेर येईल. आणि लॉकडाऊन नंतर तिने मला काहीतरी वेगळं शिकवलेलं असेल. सो खोलवर स्वतःमध्ये आत डोकवून बघा, त्याच्यासाठी अनायसे वेळ मिळाला आहे. पुन्हा एकदा निसर्गाने तुम्हाला हाय हॅलो केलेलं आहे की बघा माझ्याकडे बघा. सो प्लीज घरात राहा, जीवनावश्यक वस्तू हव्याच असतात, त्याचा पुरवठा मुबलक आहे आजूबाजूला. उगाच घाई गडबड करण्यात काहीही तथ्य नाहीये. ऑनलाईन मागवा. आणि बऱ्याचशा सोसायटीज मधून हल्ली ते होतही की गेटवर आणून ठेवतात आणि नंतर आपण ते घेऊन जायचं असतं. सो तसं काहीतरी स्वातीचा मेसेज आलाय. कुठे आहे ही कथा? पाठीकरण आहे, बरंच काय काय जयश. आता मला वाटतं ते आपापसात बोलतात. अरे बापरे, बरं बरं, हे मला नाही कळते, मी अगदी प्रांजळपणे सांगते. बट एनिवे, माझी आता बाय म्हणायची वेळ आलेली आहे. आपण साधारण 1-5 मिनिटाचाच मध्यंतर घेणार आहोत. त्याच्यानंतर जयेश आहे तुमच्याबरोबर, अमृत आहेत, त्या तुमच्यासाठी कथा कथेचं वाचन करणार आहेत. आणि जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की तुमच्या सगळ्यांचे हे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांचा ज्यांचा हातभार आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि लॉकडाऊनमध्ये काय काय करायचं हे तर मी तुम्हाला सांगितलंच, किंवा ते आपल्याला आता पाठच झालंय. लॉकडाऊन संपला की भसा भसा बाहेर पडू नका, आरामात शांतपणे सगळ्यांनी आपापली कामं करा. मला माहितीये पुरुषांना बऱ्याच ठिकाणी जायचंय, इकडे जायचंय, तिकडे जायचंय, हिंडायचंय, पुन्हा एकदा लोकल ट्रेनमध्ये बसायचंय, दरवाजांना लटकायचंय, बायकांना पार्लरमध्ये जायचंय, उफ, हे सगळं करा. पण सगळं शांत झालं, व्यवस्थित झालं की पुन्हा नाट्यगृहाकडे या, आमची नाटकं बघा. बारोमास हे एक अप्रतिम नाटक आहे. मी अजून पाहिलं नाहीये, मला ते पाहायचं आहे, पण त्याचे रिपोर्ट्स मी ऐकलेले आहेत. झीच्या नामांकनामध्ये त्यांना अनेक नामांकन मिळाली आहेत, 9 नॉमिनेशन्स आहेत त्या नाटकाला. त्यामुळे नक्की आवर्जून हे नाटक पहा, माझ्याही नाटकाला या. माझ्यावर, आमच्या सगळ्या रंगकर्मींवर असंच प्रेम करत राहा. आणि पुन्हा नक्की भेटू. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि रंगभूमी दिनाच्या, शेवटी जाता जाता चुकलीये, महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. शेती म्हणजे वकिली नाही, बॅरिस्टरी राहते. बॅरिस्टरी आम्ही वसानवाडीचे वस्तीकर, पहिली पेरणी करून बसलो ना, पाऊस बसला आहे कुठे दडी मारून. रिकामी वावर घ्यायची, येणे करायची आणि प्लॅट पाडून ही काय.
तुझ्या मध्ये काहीच बोलत नाही दिवसा गावात रातचा मसाणात 33% आरक्षण आहे मायकले एक ही पास व्हा नाही तर तोंडी पास व्हा परमिशन मुताईचं परमिशन ते बी आम्हीच देतो योजनेतून चिंता होती ना तर पोरं होती होत्याची कसा जाऊ वावरत